हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिष क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओ पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल आज मी कोणती रेसिपी करणार आहे ते. सर्वांची फेवरेट आणि टेस्टी अशी काजू कतली. तर काजू कतली म्हटलं की सगळ्यांच्या डोक्यात एकच विचार येतो की काजू लागणार. तर आपण ही मिक्स काजू कतली करणार आहोत. तर ही मिक्स काजू कतली मी कशा पद्धतीने बनवली, चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी लागणार आहे शेंगदाणे. तर इथे मी 1 कप शेंगदाणे घेतलेले आहेत. तर आपल्याला ते चांगले भाजून घ्यायचे आहेत. तर इथे शेंगदाणे छान भाजलेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि शेंगदाणे थंड करून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे थंड होत आहेत तोपर्यंत इथे मी 1 कप काजू घेतलेले आहेत. हे काजू आपल्याला मिक्सर ग्राइंडरमध्ये घालून घ्यायचे आहेत आणि फाईन अशी पावडर करून घ्यायची आहे. तर इथे बऱ्यापैकी पावडर झालेली आहे. तर आता ही आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. ही पावडर तुम्ही चाळून घेतलीत तरी चालेल, पण मी डायरेक्टच वापरणार आहे. आता आपल्याला कतली करण्यासाठी लागणार आहे पाक. त्यासाठी कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये 1 कप साखर घालून घेतलेली आहे आणि अर्धा कप पाणी घालून घेतलेलं आहे. तर हे जे मेजरमेंट आहे ते परफेक्ट मी सगळं घेतलेलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. तर मीडियम गॅसवर आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. तर छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाक होतोय तोपर्यंत इथे मी शेंगदाण्याचे साल काढून घेतलेत आणि शेंगदाणे बऱ्यापैकी थंड झाल्याच्या नंतर आपल्याला ते मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे. शेंगदाणे मिक्सरमध्ये फिरवताना एवढी काळजी घ्यायची की ते मिक्सर बंद चालू करत फिरवून घ्यायचं, नाहीतर शेंगदाण्यांना तेल सुटण्याचे चान्सेस असतात. तर इथे बऱ्यापैकी पावडर झालेली आहे. आता काजूची पावडरमध्येच आपल्याला ही शेंगदाण्याची पावडर मिक्स करून घ्यायची आहे. आणि आपल्याला इथे बटर पेपर देखील तुपाने मी ग्रीस करून घेते, कारण आपण बटर पेपरवर वड्या करणार आहोत. ही सगळी तयारी आपल्याला अगोदरच करून घ्यायची आहे. तर इथे पाक देखील आपला बऱ्यापैकी झालेला आहे. तुम्ही पाहू शकता छान असा थिक वाटतोय. तर साधारण 5 मिनटं हा मीडियम गॅसवर मी पाक केलेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अजिबात मी एकतारी पाक केलेला नाही आहे. तार तुटतीये अशाच पद्धतीचा पाक आपल्याला करायचा आहे. एकतारी पाक मी इथे अजिबात केलेला नाही आहे. गॅस मीडियम करायचा आणि आपण जी काजू आणि शेंगदाण्याची पावडर केली होती ती यामध्ये घालून घ्यायची आहे. पावडर घालून झाल्याच्या नंतर छान मिक्स करायचे. इथे मी शेंगदाणे आणि काजू वापरलेले आहेत. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही कोणतेही एकाचा वापर यामध्ये करून घेऊ शकता. तर छान मिक्स करून घेतलं. आता यामध्ये वेलची पावडर घालून घेणार आहे. ही ऑप्शनल आहे, पण कुठल्याही गोड पदार्थामध्ये वेलची पावडर घातली की स्वाद छान येतो, त्यामुळे घालायची. आणि 1 चमचा तूप घालून घेतलेला आहे. छान मिक्स करायचे. 5 मिनटं साधारण आपल्याला हे थिक होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे. तर शेंगदाणे आणि काजू हे दोन्ही मिक्स करून वापरल्यामुळे टेस्ट काही वेगळी येत नाही. अगदी काजू कतलीसारखीच टेस्ट येणार आहे याची. तर छान इथे बऱ्यापैकी थिक झालेलं आहे. असंच हवं आहे आपल्याला. यापेक्षा जास्त करायचं नाही, नाहीतर शेंगदाण्याला तेल सुटू शकतं. तर आता आपण जो बटर पेपर तुपाने ग्रीस केला होता त्यावर हे मिश्रण आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर गॅस बंद केला आहे आणि हे पटकन आपल्याला हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. आणि थोडंफार नॉर्मल झाल्याच्या नंतर हे आपल्याला सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने नक्की ट्राय करा तुम्ही. टेस्ट खूपच छान येते. अगदी कोणाला कळत देखील नाही की हे आपण मिक्स केलेले आहेत. शेंगदाण्याची अजिबात टेस्ट येत नाही यामध्ये. तर छान हे थंड करून घेतलं आहे. थोडंफार नॉर्मलच करून घ्यायचे, जास्त देखील थंड करायचं नाही आहे. आणि सगळीकडे आपल्याला हे पसरवून घ्यायचे. तर स्पॅच्युलाच्या साहाय्यानेच मी अगोदर सगळीकडे पसरवून घेतलं. स्पॅच्युलाने पसरवल्यामुळे ते थोडेसं वेगळं दिसते, त्यामुळे इक्वल येण्यासाठी मी इथे लाटण्याचा वापर करणार आहे. लाटणं फिरवताना त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचे, म्हणजे ते चिकटत नाही. तर इथे मी लाटण्याने इक्वल करून घेते, म्हणजे कुठे जाड कुठे पातळ असे होणार नाही. तर हे सगळीकडे इक्वल करून झालं आहे. आता थोडंफार गरम असतानाच याला मी डेकोरेशनसाठी
चांदीचा वर्क लावून घेते. तर मला हा बॉटल स्वरूपात भेटलेला आहे अशा स्वरूपात. तर हा काही माझ्याच्याने नीट लागत नव्हता, म्हणजे तो लागतच नव्हता नीटवानी. तर असा बॉटलमधला तुम्ही वर्क घेऊ नका, तो नीट लागत नाही आणि दिसायलाही तो छान दिसत नाही. पण काजू कतली म्हटली की वर्क हा आलाच, त्यामुळे मी हा घेऊन आले होते. तर इथे सगळीकडे वर्क लावून झालेला आहे. तर अशा तुकड्या स्वरूपातच हा वर्क लागतो, त्यामुळे मला अजिबात आवडलेला नाही आहे. तर इथे मी स्केल घेतलेली आहे आणि थोडंसं गरम असतानाच आपल्याला त्याला कट करून घ्यायचं आहे, कारण की थंड झाल्याच्या नंतर त्याच्या वड्या पडणार नाहीत. त्यामुळे मिश्रण हे कोमट असतानाच आपल्याला स्केलच्या साहाय्याने त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर इथे मी स्क्वेअर शेपमध्ये वड्या पाडून घेते. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही काजू कतलीप्रमाणे डायमंड शेप देखील इथे देऊ शकता. तर मस्त इथे वड्या कट करून झाल्याच्या नंतर आपल्याला थोडा वेळ ते थंड करून घ्यायचे आहेत, म्हणजे साधारण 15 मिनटं तरी त्याला रूम टेम्परेचरला थंड होऊन द्यायचे आहेत. तर 1 कप काजू आणि 1 कप शेंगदाण्यामध्ये भरपूर असे इथे काजू कतले तयार होतात. तर 15 मिनटं झाल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता मस्त अशा इथे वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता मी सर्व करून घेते. तर अजिबात कोणाला कळत नाही की या शेंगदाण्यापासून बनवलेल्या आहेत. तर मस्त अशी आपली इथे काजू कतली तयार झालेली आहेत. तर आजची ही मिक्स काजू कतली तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा छान छान साध्या सोप्या रेसिपीसाठी ज्योतिष क्रिएटिव्हिटी चॅनल पाहत राहा. बाय.